in our unit, that is steering geometry. So the term steering geometry, refers to the angular relationship between suspension and steering parts, front wheels and the road surface, because alignment deals with angles and effect steering. The method of describing alignment measurement is called as steering geometry, right? It is also known as a front end geometry. In this steering geometry, there are different types of systems are used, right? Suspension, then steering parts, front wheel, then a road surface, right? Or different types of angular parts, right? So in this steering geometry, there are five steering geometry angles, right? Camber angle, caster angle, kingpin inclination, toe in and toe out, right? These are the simple steering geometry angles of your vehicle. Camber angle, caster angle, kingpin inclination, toe in and toe out. These are the five steering geometry angles, okay? First, camber angle, okay? Camber angle is the angle made between vertical line and center line of the tire when viewed from the front of the vehicle, right? You have to see in this diagram, right? Simple. Camber angle is the angle between vertical line and the center line of tire, okay, when viewed from the front wheel, right? Baga simple tumhala diagram dilli tyachyamadhe tumhala dista ahe, right? Ki kay hi tumcha ha tumcha camber angle ahe, right? Then tumcha vertical hi line ahe ani jo tumcha tire cha center point ahe, right? So that angle is known as your camber angle, okay? Simple. Camber angle is positive when this is outward, right? Camber angle ha keva positive asto jevha to outward side la ase, right? Ata outward ani inward ka ahe ki jevha tumcha center line ani vertical line, right, yacha madhe tumcha jo angle ahe to outward la ase, tya veles tumcha camber angle ha positive asel. This happens when wheel are further apart at top than at bottom, right? On the contrary, camber angle is negative when angle is inward, okay? Ata jasa tumhi baghitla ki positive keva asto jeva to outward la asto, right? The negative va obviously inward la asne. This happens when wheels are further apart at bottom than top, okay? The camber should not be more than 2 degrees, right? Because this causes uneven or more tire wear on the one side than other side, right? Jo tumcha camber angle ahe, right, to camber angle 2 degree peksha jast nahi paije, right? Jar to 2 degree peksha jar jast asel tar kay hoil, tumcha je wheel ahe, tumcha je tire ahe, right, te eka side la ka hoil wear jast hoil, right? Apan tela simple bhashe madhe mhanto ki tire chatne, right? Apan tela asa mhanto ki one side of tire wheel are weird, right? Okay, so that symbol when the camber angle is greater than a 2 degree, okay? Then next, camber is the tilt of the car wheel from the vertical, right? Ata yacha madhe tumhala diagram dileli ahe ki je tumcha vertical reference ahe, right, ani tumcha je camber angle ahe, right, te yacha madhe jo camber is the tilt of the car wheel from the vertical, okay? The tire life will be maximum when the camber angle is zero, okay? Tumcha tire life he maximum keva hoil jeva tumcha camber angle ha zero asel, right, pan to obviously nasto zero, okay? Caster is also known as a wheel rack, right? Caster angle is also known as a wheel rack, okay? Effect: excessive camber cause improper contact of wheel, right? जर तुमचा 2 degree पेक्षा जास्त जर तुमचा कॅम्बर अँगल असेल तर जो तुमचा व्हील आणि तुमचं जे रोड सरफेस आहे, राईट, ते इम्प्रॉपर कॉन्टॅक्टमध्ये येईल आणि त्याच्यामुळे तुमचं जे व्हील वन साईड आहे ते वियर होईल, ओके?
आता किती अमाऊंट ऑफ कॅम्बर अँगल पाहिजे. मोस्ट ऑफ मॅन्युफॅक्चर स्पेसिफाय अ व्हेरी स्मॉल कॅम्बर, युजली 2 to 3 फ्रॉम स्ट्रेट अप अँड स्ट्रेट डाऊन. राईट, स्ट्रेट अप स्ट्रेट डाऊन याच्यामध्ये 2 किंवा 3 degrees तुमचा कॅम्बर अँगल पाहिजे. ओके, नेक्स्ट कॅस्टर अँगल. ओके, सो द अँगल बिटवीन द किंग पिन सेंटर लाईन अँड द व्हर्टिकल राईट इन द प्लेन ऑफ द व्हील इज कॉल्ड ॲज कॅस्टर अँगल. यू हॅव टू सी दिस डायग्राम, वन मिनिट. ओके, सी द डायग्राम, द व्हील राईट, दिस इज अ व्हील राईट, दिस इज अ किंग पिन राईट. हे जे किंग पिन आहे त्याची सेंटर लाईन राईट, अँड तुमचं जे व्हील आहे राईट त्याची सेंटर लाईन. ओके, तर याच्यामध्ये जो अँगल प्रोड्यूस होतो दॅट इज कॉल्ड ॲज युअर कॅस्टर अँगल. ओके, सो इफ द किंग पिन सेंटर लाईन मीट्स द ग्राउंड अँड पॉइंट अ हेड ऑफ द व्हर्टिकल व्हील सेंटर लाईन इट इज पॉझिटिव्ह कॅस्टर. ओके, व्हाईल इफ इट इज बिहाइंड द व्हर्टिकल व्हील सेंटर लाईन इट इज कॉल्ड निगेटिव्ह कॅस्टर. ओके, सो द कॅस्टर अँगल विल बी अबाउट अ 3 degrees राईट. ओके, तुम्हाला तेव्हा गुड रिझल्ट मिळतील कॅस्टर अँगल असतील तेव्हा. ओके, सो द अँगल बिटवीन द किंग पिन सेंटर लाईन अँड द व्हर्टिकल इन द प्लेन ऑफ व्हील इज कॉल्ड ॲज कॅस्टर. ओके, देन इनकरेक्ट कॅस्टर कॅन प्रोड्यूस डिफिकल्टीज लाईक हार्ड स्टेअरिंग, पुलिंग टू वन साईड व्हेन ब्रेक आर अप्लाइड राईट. जर तुमचं कॅस्टर अँगल हे काय म्हणतात कमी किंवा जास्त असेल राईट, तर काय होईल त्याच्याने तुमची जी व्हेकल आहे ती एक साईडला ओढली जाईल राईट, जेव्हा तुम्ही ब्रेक अप्लाय करणार तेव्हा राईट. सो द अमाऊंट ऑफ कॅस्टर अँगल विल बी अबाउट 3 degrees. ओके, देन नेक्स्ट इज किंग पिन इन्क्लिनेशन. ओके, इट इज द अँगल बिटवीन द किंग पिन सेंटर लाईन अँड व्हर्टिकल लाईन वेन सी फ्रॉम द फ्रंट ऑफ द व्हेकल राईट. किंग पिन इन्क्लिनेशन किंग पिन इन्क्लिनेशन काय आहे की हा अँगल बिटवीन द किंग पिन सेंटर लाईन अँड द व्हर्टिकल लाईन वेन सी फ्रॉम द फ्रंट राईट. आपण जो पहिले बघितला राईट, तर हा काय होता की याच्यामध्ये आपण टॉप टू बॉटम बघतो, याच्यामध्ये आपण फ्रंट साईडने बघणार आहे राईट. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्टेअरिंग एक्सेल इन्क्लिनेशन. किंग पिन इन्क्लिनेशन अँड कॅस्टर आर यूज टू इम्प्रूव्ह डायरेक्शनल स्टॅबिलिटी ऑफ कार राईट. किंग पिन इन्क्लिनेशन आणि तुमचा जो कॅस्टर अँगल आहे राईट, हा तुमची डायरेक्शनल स्टॅबिलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी, कारची स्टॅबिलिटी इन्क्रीज इम्प्रूव्ह करण्यासाठी यूज केला जातो. ओके, म्हणजे तुमचं व्हेकल कुठल्याही एका जेव्हा ब्रेक अप्लाय करतो तेव्हा ते एका साईडला ओढलं जातं तर ते होत नाही राईट. दिस इज ऑल्सो यूज टू रिड्यूस स्टेअरिंग इफेक्ट वेन स्टेअरिंग इज स्टेशनरी. इट रिड्यूसेस टायर वियर राईट. दिस इन्क्लिनेशन व्हॅरीज फ्रॉम 4 to 8 degrees इन मॉडर्न कार्स राईट. सो दॅट किंग पिन इन्क्लिनेशन इज 4 to 8 degrees इन मॉडर्न कार्स राईट. सो द अँगल बिटवीन द व्हर्टिकल लाईन अँड द सेंटर ऑफ किंग पिन ऑर स्टेअरिंग ॲक्सेल वेन व्ह्यूड फ्रॉम फ्रंट राईट व्हेकल इज ऑल्सो नोन ॲज अ किंग पिन इन्क्लिनेशन. वी हॅव टू सी दॅट इन दिस डायग्राम राईट. द सेंटर लाईन ऑफ युअर किंग पिन अँड द व्हर्टिकल लाईन ऑफ युअर व्हर्टिकल लाईन राईट. ओके, सो दॅट अँगल इज नोन ॲज सिम्पल किंग पिन इन्क्लिनेशन. इफेक्ट इट इज रिड्यूसेस स्टेअरिंग एफर्ट पर्टिक्युलरली वेन व्हेकल इज स्टेशनरी. इट रिड्यूसेस टायर वियर ऑल्सो राईट. सो द किंग पिन इन्क्लिनेशन इन व्हेकल रेंजेस फ्रॉम 6 to 8 degrees टू मस्ट बी इक्वल टू बोथ साईड राईट. देन नेक्स्ट इज टो इन अँड टो आउट. इन ऑटोमोटिव्ह इंजिनिअरिंग टो ऑल्सो नोन ॲज ट्रॅकिंग राईट. सो दिस कॅन बी कॉन्ट्रास्ट विथ स्टिअर विच इज अँटी सिमेट्रिक अँगल दॅट इज बोथ व्हील्स पॉइंट टू द लेफ्ट ऑर राईट इन पॅरलल राईट. पॉझिटिव्ह टो ऑर टो इन इज द फ्रंट ऑफ द व्हील पॉइंटिंग इन टुवर्ड्स द सेंटर लाईन ऑफ व्हेकल अँड टो निगेटिव्ह टो इज नोन ॲज टो आउट राईट. इज द फ्रंट ऑफ द व्हील पॉइंटिंग अवे फ्रॉम द सेंटर लाईन ऑफ द व्हेकल. ओके, यू हॅव टू सी दॅट सिम्पल टोईंग राईट. डायग्राममध्ये तुम्हाला दिसत आहे की जे इनवर्ड्स आहे राईट दॅट इज टो इन आणि टो आउट म्हणजे काय जे आउटवर्ड साईड आहे राईट. दॅट इज सिम्पल टो इन अँड टो आउट.
first taught, the wheel may be set closer at the rear than at the front, in which case the difference of the distance between front wheels at the front end, sorry, front and at the rear is called toe out, right? So that is simple toe out. आता याच्यामध्ये दिलेलं आहे की फ्रंट साईडला आहे 80 इंचेस आहे आणि रिअर साईडला आहे 79 इंचेस आहेत. सो द टो आउट इज 1 इंच. ओके, सो नेक्स्ट इज स्लिप अँगल्स. इन स्टेरिंग जॉमेट्री सम पॉइंट्स आर डिस्कस्ड ऑल्सो, दॅट इज स्लिप अँगल और क्रिप अँगल्स, राईट, और अ कॉर्नरिंग फोर्स, राईट. इन दिस डायग्राम वी हॅव टू सी दॅट अ सिम्पल स्लिप अँगल्स. ओके, सो तुम्हाला दिसतं आहे की तुमचं जे व्हील आहे त्याची सेंटर लाईन, राईट, आणि तुमची जी व्हर्टिकल लाईन आहे, राईट, दॅट इज द सिम्पल, त्याच्यातलं जे डिस्टन्स किंवा त्याच्यातलं जो अँगल आहे दॅट इज सिम्पल स्लिप अँगल. ओके, द टायर स्लिप अँगल, अँगल बिटवीन द सेंटर लाईन ऑफ द व्हील अँड द ॲक्च्युअल पाथ, राईट, टायर जनरेट हायेस्ट कॉर्नरिंग फोर्स ॲट सर्टन स्लिप अँगल. ओके, सो द स्लिप अँगल थ्रू विच द व्हील हॅज टू सस्टेन द साईड फोर्स इज कॉल्ड स्लिप अँगल. इन अदर वर्ड्स, द अँगल बिटवीन डायरेक्शन ऑफ द मोशन ऑफ द व्हेकल अँड द सेंटर प्लेस ऑर सॉरी सेंटर प्लेन ऑफ द टायर नोन ॲज स्लिप अँगल. द रेंजेस ऑफ स्लिप अँगल इज 8 to 10 degrees, राईट. द नेक्स्ट इज अंडर स्टिअर. ओके, अंडर स्टिअर इज वेन द फ्रंट स्लिप अँगल इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ रिअर अँड द व्हेकल टेन्स टू स्टिअर इन द डायरेक्शन ऑफ साईड फोर्स, देन इट इज नोन ॲज अंडर स्टिअर, राईट. फ्रंट व्हील्स लॉस देअर ट्रॅक्शन अँड कॉज कार टू गो वाईड, राईट. तुम्हाला डायग्राममध्ये दिसत आहे की जेव्हा टर्निंग पोझिशनला असेल, राईट, आणि जेव्हा तुमचं जे फ्रंट व्हील, आता जसं आहे तुम्हाला डायग्राम पिक्चरमध्ये दिसत आहे, राईट. सो इन दिस पिक्चर वी हॅव टू सी दॅट द व्हेकल टर्न्स, राईट, अँड द व्हेकल टर्न्स ॲट दॅट टाईम द फ्रंट व्हील लॉस देअर ट्रॅक्शन, राईट. जे तुमचं फ्रंट व्हील ऑफ कार आहे, राईट, ते तुमचं जे रोड सर्फेस आहे, राईट, ते रोड सर्फेसचं जे ट्रॅक्शन आहे किंवा आपण त्याला काय म्हणतो ते जे ट्रॅक्शन आहे ते सोडतं, राईट. तर त्याच्यामुळे काय होतं, तुमचं व्हेकल हे काय होतं गो, तुमचं जे व्हेकल आहे ते वाईड, म्हणजे तुम्ही जसं टर्न करता तसं ते टर्न होत नाही, ते काय होतं, ते ट्रॅक्शन सोडल्यानंतर तुमचं जे व्हेकल आहे ते काय होतं वाईड, म्हणजे वेगळ्या डायरेक्शननी जातं, राईट. त्याच्यामुळे तुमचं व्हेकल हे काय होतं अंडर स्टिअर होतं, राईट. देन आउटर स्टिअर, इन वी हॅव टू सी दॅट इन अंडर स्टिअर द व्हेकल फ्रंट व्हील विल बी गो आउटसाईड, राईट. सो वेन द रिअर स्लिप अँगल, सॉरी, वेन द रिअर स्लिप अँगल इज ग्रेटर दॅन द फ्रंट स्लिप अँगल द व्हेकल टेन्स टू मूव अवे फ्रॉम द डायरेक्शन ऑफ सेंटर पाथ. बघा, ओवर स्टिअर म्हणजे काय, की तुमचं जे स्लिप अँगल ऑफ रिअर व्हील आहे, राईट, तुमचं जे रिअर साईडचं जे स्लिप अँगल आहे ते ग्रेटर दॅन द फ्रंट स्लिप अँगल असेल तर त्यावेळेस काय होतं, तुमचं व्हेकल काय होतं मूव अवे फ्रॉम द डायरेक्शन ऑफ द सेंटर पाथ, राईट. दिस इज ऑल्सो नोन ॲज अ ओवर स्टिअर, राईट. तुम्हाला डायग्राममध्ये दिसत आहे, राईट, की जसं तुम्ही व्हेकल टर्न करता तर काय होतं की ते जर स्लिप अँगल, रिअर स्लिप अँगल हे ग्रेटर असेल फ्रंट व्हीलला तर तुमचं जे व्हेकल काय होतं मूव अवे फ्रॉम द डायरेक्शन ऑफ सेंटर पाथ जातं, तर त्याच्यामुळे तुमचं व्हेकल हे आउटर स्टिअर होतो, राईट. सो दॅट इज सिम्पल. देन नेक्स्ट इज अ स्क्रब रेडियस, राईट. स्क्रब रेडियस इज द डिस्टन्स बिटवीन द सेंटर लाईन ऑफ अ टायर्स कॉन्टॅक्ट पाथ अँड द पॉईंट वेअर द स्टेअरिंग ॲक्सिस हिट द ग्राउंड, राईट. दॅट इज सिम्पल कॉल्ड ॲज अ स्क्रब रेडियस, राईट. सो दीज आर द सम झिरो स्क्रब रेडियस, पॉझिटिव्ह स्क्रब रेडियस अँड निगेटिव्ह स्क्रब रेडियस, राईट. सो इन दिस टॉपिक वी हॅव स्टडीड द सिम्पल स्टेअरिंग जॉमेट्री, राईट. नेक्स्ट टॉपिक वी हॅव स्टडीड द स्टेअरिंग गेअर बॉक्सेस. ओके.